तर आपण आता प्रॅक्टिस सेट 1.4 प्रॅक्टिस सेट मधलं फर्स्ट क्वेश्चन पाहणार आहे. सॉल्व द फॉलोइंग सायमल्टेनियस इक्वेशन. तर ह्या ठिकाणी आपल्याला जे सायमल्टेनियस इक्वेशन दिलं आहे ते आहे 2x - 3y = 15. तर ह्या ठिकाणी दुसरं इक्वेशन आपल्याला दिले 8x + 5y = 77. तर हे जे इक्वेशन आहे हे लिनियर इक्वेशन नाही आहे, तर आपल्याला ह्याला कन्वर्ट करून ह्याला लिनियर मध्ये कन्वर्ट करून सॉल्व करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला जे सायमल्टेनियस इक्वेशन दिलं आहे ते आहे 2x - 3y. तर आपण पहिल्यांदा सर हे दोन इक्वेशन जे आहेत ते आपण लिहून घेऊया. तर फर्स्ट इक्वेशन ह्या ठिकाणी दिले आपल्याला 2x - 3y = 15. याला आपण इक्वेशन नंबर 1 लिहूया. इक्वेशन नंबर 1 लिहूया. त्यानंतर सेकंड इक्वेशन आहे 8x + 5y = 77. हे आहे सेकंड इक्वेशन. तर ह्या ठिकाणी आपल्याला दोन्ही इक्वेशन मध्ये इथं 1/x आणि 1/y, या ठिकाणी पण 1/x 1/y आपण पुट करणार आहेत. या ठिकाणी पुट 1/x = p and 1/y = q. तर आता हे जे व्हॅल्यू आपल्याला या ठिकाणी आता रिप्लेस करायचे, पुट करायचे. 1/x च्या ठिकाणी p पुट करायचे. तर ह्या ठिकाणी 1/x फर्स्ट इक्वेशन जे आहे ते चेंज होणार आहे. तर 1/x च्या ठिकाणी p पुट करायचे. तर इथं इक्वेशन आपल्याला मिळणार आहे 2p - 1/y च्या ठिकाणी आपल्याला q लिहायचे. तर 3q = 15. तर हे इक्वेशन नंबर, ह्या इक्वेशनला आपण इक्वेशन नंबर 3 म्हणूया. त्यानंतर जे सेकंड इक्वेशन आहे ते चेंज होणार आहे. 8/x म्हणजे आपण ह्याला 8p, त्यानंतर प्लस 5/y म्हणजे प्लस 5q = 77. हे आहे इक्वेशन नंबर 4. तर हे इक्वेशन 3 आणि 4 हे आपल्याला ह्या ठिकाणी पुट केल्यानंतर मिळाले. आता हे दोन इक्वेशन आपण सॉल्व करणार आहेत आणि p आणि q ची व्हॅल्यू फाइंड करणार आहेत. तर ह्या ठिकाणी हे फर्स्ट टर्म आहे. तर ह्या ठिकाणी थर्ड इक्वेशन मध्ये 2p आहे आणि फोर्थ इक्वेशन मध्ये 8p आहे. तर हे दोन्ही टर्म्स एक सारखे करण्यासाठी आपल्याला ह्या थर्ड इक्वेशनला जर आपण 4 ने मल्टिप्लाय केले तर हे 8p होते. तर ह्या ठिकाणी आपण थर्ड इक्वेशन जे आहे त्याला आपण 4 ने मल्टिप्लाय करणार आहे. तर मल्टिप्लाय इक्वेशन 3/4. तर इक्वेशन 3 ला आपण 4 ने मल्टिप्लाय करणार आहे. तर इक्वेशन 3 जे आहे त्याला 2 × 8p प्लस, सॉरी या ठिकाणी आपल्याला इक्वेशन 3 घ्यायचे. तर या ठिकाणी इक्वेशन 2 × इक्वेशन 3 आहे 2p - 3q = 15. तर आपण 2 ने ह्या इक्वेशनला मल्टिप्लाय करू. 4 ने मल्टिप्लाय करायचं आहे. तर 4 ×
इक्वेशन नंबर 3 घेतले आपण. इक्वेशन 3 ला 4 ने मल्टिप्लाय करतोय तर 4 2 जा 8p 4 3 जा 12q इज इक्वल टू 4 15 जा तर 4 15 जा येते 60. तर ह्या ठिकाणी आपलं जे इक्वेशन आहे 3 ते आता कन्वर्ट झाले. ह्याला इक्वेशन नंबर 5. इक्वेशन 4 आणि 5 मध्ये फर्स्ट टर्म आपले सारखे झाले. तर आता आपण हे दोन इक्वेशन सबट्रॅक्ट करूया जेणेकरून p इलिमिनेट होऊन आपल्याला फाइंड करता येईल. तर या ठिकाणी आपण इक्वेशन सबट्रॅक्ट करणार आहे. सबट्रॅक्ट इक्वेशन 5 फ्रॉम 4. इक्वेशन 5 आपण सबट्रॅक्ट करणार आहे 4 मधून. तर ह्या ठिकाणी मी सबट्रॅक्ट इक्वेशन 5 फ्रॉम 4 हे लिहिले. तर साईडला आता आपण इक्वेशन दोन्ही इक्वेशन लिहिणार आहेत. तर इक्वेशन 4 आहे 8p प्लस 5q इज इक्वल टू 77 आणि दुसरं इक्वेशन आहे इक्वेशन नंबर 5 आपल्याला लिहायचं. तर 8p मायनस 12q इज इक्वल टू 60. तर हे जे दोन इक्वेशन आहेत आपण आता सबट्रॅक्ट करणार आहेत. तर या ठिकाणी मायनस साइन. तर हे मायनस असल्यामुळे हे मधले साइन जे आहेत ते चेंज होणार. सेकंड इक्वेशनचे सगळे साइन चेंज होतात. तर हे मायनस या ठिकाणी हे झालं प्लस हे झालं मायनस. तर हे 8p मायनस 8p कॅन्सल. 5q प्लस 12q हे येते 17q इज इक्वल टू 77 मायनस 60. तर हे येते 70. तर ह्या ठिकाणी q ची व्हॅल्यू आपल्याला 17 अपॉन 17. 17 1 जा 17 1 जा. तर q ची व्हॅल्यू आली आपली 1. आता आपण p ची व्हॅल्यू फाइंड करणार आहे. तर पुट q इज इक्वल टू 1 इन इक्वेशन. आता जे सिंपल इक्वेशन आहे त्यामध्ये पुट करायचं. तर ह्या ठिकाणी मी इक्वेशन 3 मध्ये पुट करतोय. तर इक्वेशन 3 दिले आपल्याला मायनस 3q इज इक्वल टू 15. तर आता आपण q ची व्हॅल्यू पुट करू. 2p मायनस 3 इंटू q ची व्हॅल्यू आहे 1 इज इक्वल टू 15. हे येते 2p 3 इंटू 1 मायनस 3 इज इक्वल टू 15. तर मायनस 3 आहे हे राईट साईडला गेल्यानंतर हे होते 15 प्लस 3. तर 2p इज इक्वल टू 15 प्लस 3 18. तर p इज इक्वल टू 18 अपॉन 2. 2 1 जा 2 9 जा. तर p ची व्हॅल्यू आली आपली 9. तर ह्या ठिकाणी p आणि q ची व्हॅल्यू p आणि q ची व्हॅल्यू आपल्याला मिळाली सॉरी 9 1. तर ही p आणि q ची व्हॅल्यू आली. पण आपल्याला ह्या ठिकाणी x आणि y ची व्हॅल्यू फाइंड करायची. तर आता आपण परत ह्या ठिकाणी पुट करणार आहेत. पुट p इज इक्वल टू आता आपण स्टार्टिंगला ह्या ठिकाणी 1 अपॉन x इज इक्वल टू p हे जे आपण पुट केलं. आता आपण ह्याच्या अपोजिट करणार आहेत. स्टार्टिंगला आपण हे पुट केलं. तर आता आपण ह्या ठिकाणी पुट p इज इक्वल टू 1 बाय x. तर आता p इज इक्वल टू 1 बाय x पुट करायचं. p इज इक्वल टू 1 बाय x and q इज इक्वल टू
1/y. तर आता या p इज इक्वल टू 1/x. तर ह्या ठिकाणी p ची जी व्हॅल्यू आहे, p ची व्हॅल्यू आली आपली 9 इज इक्वल टू 1. तर ह्या ठिकाणी x ची व्हॅल्यू आपल्याला फाइंड करायची. तर x ह्या साईडला येईल, वरच्या साईडला, आणि हा जो 9 आहे तो येणार आहे इथं खालच्या साईडला. तर x ची व्हॅल्यू आपल्याला मिळाली 1/9. आणि आता y ची व्हॅल्यू आपल्याला फाइंड करायची. तर y चं इक्वेशन आहे q इज इक्वल टू 1/y. तर ह्या ठिकाणी q ची व्हॅल्यू आली आपली 1 इज इक्वल टू 1/y. तर ह्या ठिकाणी हा y जो आहे तो वर लिहायचा आपल्याला, आणि हा 1 इथं खाली आणायचा. तर हे y इज इक्वल टू 1/1, आणि 1/1 म्हणजेच y इज इक्वल टू 1. तर आपली ह्या क्वेश्चनसाठी x आणि y चे सोल्युशन, x आणि y ची व्हॅल्यू आपली आली x इज इक्वल टू 1/9, y इज इक्वल टू 1. That is the solution. तर हा जो क्वेश्चन आहे प्रॅक्टिस सेट 1.4 मधला फर्स्ट क्वेश्चन मध्ये 4 दिले, त्यापैकी हा पहिला क्वेश्चन मी सॉल्व्ह केला आहे. तर असे एक्झाम्पल जर बोर्ड एक्झाम मध्ये विचारले तर तुम्ही काय करायचे, अशा क्वेश्चन मध्ये आधी आपल्याला हे इक्वेशन जे दिलेले त्यांना आधी नंबरिंग द्यायची. त्यानंतर आपल्याला हे जे 1/x आहे हे दोन्ही इक्वेशन मध्ये आहे, म्हणून आपण 1/x इज p पुट करायचं, आणि 1/y दोन्ही इक्वेशन मध्ये आहे. तर ह्या ठिकाणी 1/y इज टू q. मग त्यानंतर आपल्याला दोन इक्वेशन मिळणार आहे 3 आणि 4. त्यानंतर हे 3 आणि 4 इक्वेशन आपल्याला सॉल्व्ह करून p आणि q ची व्हॅल्यू फाइंड करायची. तर ह्या ठिकाणी तुम्ही लाईक टर्म्स करण्यासाठी p चे लाईक टर्म्स करा किंवा q चे लाईक टर्म्स करा, जे पॉसिबल आहे, जे इझी आहे ते करा तुम्ही. तर ह्या ठिकाणी इथं 8 आहे, तर ह्या इक्वेशन मध्ये इथं p नंबर 8 करण्यासाठी मी ह्या इक्वेशनला 4 ने मल्टिप्लाय केले. तर 4 2 जा 8. तर हा इक्वेशन पूर्ण इक्वेशन 4 ने मल्टिप्लाय केला. त्यानंतर हे दोन इक्वेशन ह्या ठिकाणी सारखे झाले, 8p आणि हे 8p. आपण 4 ने मल्टिप्लाय केल्यानंतर हे इक्वेशन 5 आले. तर हे दोन इक्वेशन नंतर आपण इलिमिनेशन मेथड यूज करून हा p इलिमिनेट केला आणि q फाइंड केला. तर q ची व्हॅल्यू 1 आली. नंतर q हा इक्वेशन मध्ये टाकला आपण 3 मध्ये, जे कोणत्याही इक्वेशन मध्ये टाकला तरी चालतंय. तर ते इक्वेशन 3 मध्ये पुट केल्यानंतर मला p ची व्हॅल्यू मिळाली 9. तर ह्या ठिकाणी q आणि p ची व्हॅल्यू आपल्याला मिळाल्या. तर त्यानंतर हे जे आपण पुट केलं तर सुरुवातीला 1/x इज इक्वल टू p आणि 1/y इज इक्वल टू q. तर ह्या ठिकाणी आपण मग ते परत आपण p इज इक्वल टू 1/x आणि q इज इक्वल टू 1/y पुट केलं. तर आधी आपण p इज इक्वल टू 1/x घेतलं, तर p ची व्हॅल्यू 9 आल्यामुळे x ची व्हॅल्यू आपण 1/9. त्यानंतर q इज इक्वल टू 1/y. तर q ची व्हॅल्यू 1 असल्यामुळे y ची व्हॅल्यू इथं 1 आली आपली. तर अशा प्रकारे x आणि y ची व्हॅल्यू आपण फाइंड केली. तर हे आपलं 1/9 आणि 1 हे आपलं सोल्युशन आले. तर हे एक्झाम्पलच तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. तर मोबाईलमध्ये तुम्ही स्क्रीनशॉट घ्या एक्झाम्पलचं, आणि तुमच्या नोटबुकमध्ये हे नोट डाऊन करा, आणि प्रॅक्टिस एकदा न बघता समजून घ्या आणि न बघता सॉल्व्ह करा. प्रॅक्टिस केल्यानंतर हे तुम्हाला क्वेश्चन जमणार आहे. फक्त पाहून समजल्यानंतर तुम्ही डायरेक्ट एक्झाम मध्ये लिहिण्यापूर्वी तुम्ही 1-2 वेळा सॉल्व्ह करा. तर आता आपण नेक्स्ट एक्झाम्पल पाहणार आहोत. एक्झाम्पल सेकंड. तर ह्या प्रॅक्टिस सेट मध्ये 4 एक्झाम्पल आपल्याला दिलेले आहेत. तर मी आता 4 एक्झाम्पल पैकी 3 एक्झाम्पल घेणार आहे. तर आता आपण क्वेश्चन 1 मधला एक्झाम्पल नंबर 2. तर हा थोडा वेगळा एक्झाम्पल आहे. फर्स्ट एक्झाम्पल डिनॉमिनेटर मध्ये फक्त x होतं, पण ह्या क्वेश्चन मध्ये आता डिनॉमिनेटर मध्ये x + y आणि x - y. तर आता हे जे दोन इक्वेशन आहे हे आपल्याला सॉल्व्ह करायचे. हे दोन्ही इक्वेशन जे आहेत ते नॉन लिनियर आहेत. तर ह्यांना आपण
कन्वर्ट करणार आहे लिनियर मध्ये आणि x आणि y ची व्हॅल्यू फाइंड करायची. तर ह्या ठिकाणी आधी आपण इक्वेशन नंबर देऊया. तर फर्स्ट इक्वेशन आपल्याला दिले 10/x plus y plus 2/x minus y is equal to 4. इक्वेशन नंबर 1. त्यानंतर ह्या ठिकाणी 15/x plus y. सेकंड इक्वेशन जे आहे ह्या ठिकाणी मायनस साइन आहे, minus 5/x minus y is equal to -2. हे आहे सेकंड इक्वेशन. तर सगळे विद्यार्थी कनेक्ट झालेले नाहीयेत, तर तुम्ही तुमच्या फ्रेंडला कॉल करून कनेक्ट व्हायला सांगा. आजचा जो टायमिंग आहे त्यांना माहीत नसणार आहे, तर तुम्ही त्यांना कॉल करून सांगू शकता. तुम्ही आता लाईव्ह क्लास चालू आहे, प्रॅक्टिस सेट 1.4 चालू आहे, हे त्यांना तुम्ही फोन लावून सांगा. तर आता सेकंड एक्झाम्पल मी सॉल्व करते. सेकंड एक्झाम्पलमध्ये हे इक्वेशन आपल्याला दिलेत, तर आता आपण ह्या ठिकाणी पुट करणार आहेत. तर ह्या ठिकाणी आपण 1/x plus y आणि इथं खाली पण 1/x plus y, या दोन्ही ठिकाणी 1/x plus y दिले आणि इथं 1/x minus y 1/x minus y. तर आपण पुट करणार आहेत ह्या ठिकाणी 1/x plus y is equal to p and 1/x minus y is equal to q. तर ह्या ठिकाणी p आणि q आपल्याला पुट करायचे. तर आपण आता इक्वेशनला कन्वर्ट करणार आहेत p आणि q मध्ये. तर फर्स्ट इक्वेशन जे आहे त्यामध्ये 1/x plus y म्हणजे p पुट करायचे. तर हे येते 10p plus 2q is equal to 4. हे आहे इक्वेशन नंबर 3. त्यानंतर इक्वेशन नंबर 4 हे 2 ला कन्वर्ट करायचे. तर 15/x plus y आहे, तर 1/x plus y ला p, तर 15p minus 5q is equal to -2. हे आहे इक्वेशन नंबर 4. तर हे 3 आणि 4 इक्वेशन आपल्याला मिळाले. तर आता हे दोन इक्वेशन आपल्याला सॉल्व करायचे. तर आता तर ह्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर ह्या ठिकाणी 10p आणि हे 15p दिले. तर हे दोन्ही टर्म्स वेगळे आहेत. ह्या ठिकाणी पण 2q आणि 5q दिलेले, तर हे पण वेगळे टर्म्स आहेत. तर ह्यांना आता लाईक टर्म्स करण्यासाठी आता काय करावं लागेल, तर ह्या ठिकाणी आपल्यापाशी दोन ऑप्शन आहेत. एक तर हे थर्ड इक्वेशनला आपण ह्या 15 ने मल्टिप्लाय केलं आणि फोर्थ इक्वेशनला ह्या 10 ने मल्टिप्लाय केलं, तर हे आपले लाईक टर्म्स होऊ शकतात. पण हे नंबर ऑलरेडी मोठे आहेत, तर आपण काय करणार आहेत ह्या ठिकाणी आपण हे q चे टर्म्स घेऊया. तर ह्या ठिकाणी आपण काय करायचे, ह्या ठिकाणी 2 दिले आपल्याला, ह्या ठिकाणी 2 दिले q टर्म मध्ये आणि इथं 5 दिले. तर आपण काय करणार आहेत, इक्वेशन 3 जे आहे या इक्वेशन 3 ला ह्या 5 ने मल्टिप्लाय करायचं आणि इक्वेशन 4 जे आहे त्याला आपण 2 ने मल्टिप्लाय करू. तर आता आपण ह्या ठिकाणी लिहिणार आहे मल्टिप्लाय इक्वेशन 3
बाय 5. इक्वेशन 3 जे आहे त्याला आपण 5 ने मल्टिप्लाय करू. तर 5 इंटू 10p प्लस 2q इज इक्वल टू 4. तर 5 इंटू 10, 5 10 जा 50p प्लस 5 2 जा 10, 10q इज इक्वल टू 5 4 जा 20. तर हे आपलं इक्वेशन नंबर 5. तसंच आपण आता मल्टिप्लाय करणार आहे इक्वेशन 4 बाय 2. इक्वेशन 4 ला 2 ने मल्टिप्लाय करायचं आहे. इक्वेशन 4 जे आहे ते मी इथं वर लिहितो. 15p मायनस 5q इज इक्वल टू मायनस 2. तर ह्या इक्वेशनला आपल्याला 2 ने मल्टिप्लाय करायचं. तर ह्या ठिकाणी येते 15 2 जा 30p, 5 2 जा 10q, 2 2 जा मायनस 4. तर ह्या ठिकाणी आपले इक्वेशन जे आले ते आहे इक्वेशन नंबर 6. तर आपल्याला आता इक्वेशन नंबर 5 आणि इक्वेशन नंबर 6 या दोन इक्वेशन मध्ये जर तुम्ही पाहिलं तर ह्या ठिकाणी जे क्यू चे टर्म आहेत बघा 10q आणि हा क्यू चा टर्म दोन्ही 10q झाले. तर ह्या ठिकाणी प्लस मायनस साइन आहे आणि इथं प्लस साइन आहे. तर हे अपोजिट साइन असल्यामुळे हे दोन इक्वेशन आपण ऍड करणार आहे. तर ऍड इक्वेशन 5 and 6. तर हे दोन इक्वेशन आपण ऍड करणार आहे. तर आता इक्वेशन नंबर 5 50p प्लस 10q इज इक्वल टू 20 आणि 30p मायनस 10q इज इक्वल टू मायनस 4. तर आता इक्वेशन आपल्याला ऍड करायची. तर या ठिकाणी ऍड करायचं आपल्याला. तर 50 प्लस 30p हे येते 80p, 10q आणि मायनस 10q कॅन्सल इज इक्वल टू 20 मायनस 4 इथे 16. तर या ठिकाणी p ची व्हॅल्यू जी आहे p इज इक्वल टू 16/80. तर 16 1 जा 16 5 जा. तर हे p ची व्हॅल्यू आली आपल्याला 1/5. p इज इक्वल टू 1/5. आता आपण q ची व्हॅल्यू फाइंड करणार आहे. तर ह्या ठिकाणी पुट p इज इक्वल टू 1/5 इन इक्वेशन आपण आता इझी जे इक्वेशन आहे इक्वेशन नंबर 3 मध्ये पुट करू. इन इक्वेशन 3. तर इक्वेशन 3 आहे 10p प्लस 2q इज इक्वल टू 4. तर आता आपण p ची व्हॅल्यू पुट करू. 10 इंटू 1/5 प्लस 2q इज इक्वल टू 4. तर ह्या ठिकाणी 10 न्यूमरेटर मध्ये आहे, 5 डिनॉमिनेटर. तर 10 ला आपण 5 ने डिवाइड करू शकतो. 5 1 जा 5 2 जा 2 इंटू 1 2 प्लस 2q इज इक्वल टू 4. तर ह्या ठिकाणी हा 2 राईट साईडला गेल्यानंतर 4 मायनस. तर 2q इज इक्वल टू 4 मायनस 2 2. तर हे q ची व्हॅल्यू ह्या ठिकाणी आली आहे 2/2. 2 1 जा 2 1 जा. तर q ची व्हॅल्यू आपल्याला मिळाली q इज इक्वल टू 1.
तर आपण पी आणि क्यू ची व्हॅल्यू फाइंड केली आता. पी कॉमा क्यू इज इक्वल टू पी ची व्हॅल्यू आली 1/5 आणि क्यू ची व्हॅल्यू आली 1. आता आपण स्टार्टिंगला पुट केलं तर आपण 1/x plus y is equal to p आणि 1/x minus y is equal to q. तर आता आपण ह्या ठिकाणी पुट करणार आहे. पुट p is equal to 1/x plus y. तर ह्या ठिकाणी आता p ची व्हॅल्यू आली आपली 1/5 हे पुट करणार आहे इज इक्वल टू 1/x प्लस y. तर ह्या ठिकाणी न्यूमरेटर मध्ये 1 1 हे कॅन्सल होणार आहे आणि 5 इज इक्वल टू x प्लस y. तर ह्याला आपण असं लिहू शकतो x प्लस y इज इक्वल टू 5. तर ह्याला आपण आता नेक्स्ट इक्वेशन नंबर द्यायचे. तर इक्वेशन नंबर हे आहे 7. तसंच आता आपल्याला पुट q इज इक्वल टू या ठिकाणी स्टार्टिंगला आपण केलं तर पुट q इज इक्वल टू 1/x मायनस y. तर इथं q ची व्हॅल्यू आहे 1 इज इक्वल टू 1/x मायनस y. तर 1/1 लिहिता येते आपल्याला. तर हे न्यूमरेटर मधले 1 1 कॅन्सल आणि इथं इक्वेशन मिळते आपल्याला 1 इज इक्वल टू x मायनस y. तर ह्याला मी असं लिहितो x मायनस y इज इक्वल टू 1. तर हे आहे इक्वेशन नंबर 8. आता इक्वेशन जे 7 आणि 8 आहे हे आपण सॉल्व करणार आहेत. तर हे 7 आणि 8 मध्ये जर तुम्ही पाहिलं y हा पॉझिटिव्ह आहे आणि ह्या ठिकाणी y निगेटिव्ह आहे. तर आपण हे इक्वेशन 7 आणि 8 ऍड करणार आहे. इक्वेशन 7 and 8. तर 7 आणि 8 ऍड केल्यानंतर इक्वेशन नंबर 7 आहे x प्लस y इज इक्वल टू 5 आणि इक्वेशन नंबर 8 आहे x मायनस y इज इक्वल टू 1. हे दोन इक्वेशन ऍड करायचे. तर या ठिकाणी x प्लस x 2x y मायनस y कॅन्सल इज इक्वल टू 6. तर x इज इक्वल टू 6. x ची व्हॅल्यू आपल्याला x आणि y सॉरी x ची व्हॅल्यू ह्या ठिकाणी आपल्याला आता हे 2 ने डिवाइड करायचं राहिले आपल्याला. तर या ठिकाणी 6 ला 2 ने डिवाइड करायचं. तर 2 3 जा. तर x ची व्हॅल्यू आपल्याला आली 3. आता आपण पुट करणार आहे x इज इक्वल टू 3 in equation 7. इक्वेशन 7 मध्ये आपण पुट करणार आहे x इज इक्वल टू 3. या ठिकाणी 7th इक्वेशन आहे x प्लस y इज इक्वल टू 5. तर x ची व्हॅल्यू 3 आहे प्लस y इज इक्वल टू 5. तर या ठिकाणी y ची व्हॅल्यू होती 5 मायनस 3 इज इक्वल टू 2. तर या ठिकाणी y ची व्हॅल्यू आली 2. तर आपण आपले आन्सर आले x आणि y ची व्हॅल्यू 3 आणि 2. तर x, y is equal to 3, 2
is the solution. तर हा जो क्वेश्चन आहे, या क्वेश्चन मध्ये सुद्धा आपण सेम प्रोसेस यूज केली आहे जसे गेल्या क्वेश्चन मध्ये, पण फक्त ह्या ठिकाणी डिनॉमिनेटर मध्ये x प्लस वाय आणि x मायनस वाय दिले. तर अशा प्रकारचे क्वेश्चन एक्झाम मध्ये 4 मार्क्स साठी विचारले जाऊ शकतात. बोर्ड एक्झामच्या 4 मार्क्स क्वेश्चन आहे हा. तर हे असे एक्झाम्पल तुम्ही प्रॅक्टिस करा. या क्वेश्चनचा स्क्रीनशॉट, सोल्युशनचा स्क्रीनशॉट घ्या. तर आपला जे क्लास आहे तो मॉर्निंग मध्ये 8 to 9 आणि इव्हिनिंग मध्ये 7 to 8 असं 2 टाइम लाईव्ह होणार आहे. तर सगळ्यांनी प्रेझेंट राहायचे. हे इम्पॉर्टंट क्वेश्चन आहेत. लॉकडाऊन मध्ये आपण घरी बसल्या बसल्या आपण हे जर पाहिलं तर आपला नक्कीच फायदा होणार आहे. अजून गव्हर्नमेंटकडून आपल्याला क्लासेस स्कूलसाठी अजून परवानगी मिळाली नाही. तर जोपर्यंत आपल्याला परमिशन मिळत नाही तोपर्यंत आपण हे ऑनलाईन क्लासेस चालू ठेवणार आहेत. तर आपण लवकरच बाकीचे सब्जेक्ट पण ह्या ठिकाणी चालू करणार आहेत. तर आता आपण थर्ड एक्झाम्पल जे आहे, थर्ड एक्झाम्पल घेणार आहेत. हॅलो, हा भाई आपला क्लास चालू आहे. आता सध्या क्लास चालू आहे, लाईव्ह क्लास चालू आहे. हो हो. हा, आता YouTube वर ऑन कर, चॅनल वर ते लाईव्ह म्हणून ऑप्शन दाखवतो, त्या ठिकाणी क्लिक करायचं. स्टार्ट, चालू आहे क्लास. ठीक आहे, ओके हो. तर आपण आता क्वेश्चन नंबर 4, क्वेश्चन नंबर 4 मध्ये पण सेम क्वेश्चन नंबर 2 मध्ये जसं होतं त्याच प्रकारे दिलेले आहे. क्वेश्चन नंबर 3 हा होमवर्क आहे तुमच्यासाठी. तर क्वेश्चन नंबर 4 आता मी सॉल्व करणार आहे. तर क्वेश्चन नंबर 4 मध्ये आधी आपण इक्वेशन जे दिले ते आपण लिहून घेऊ. 1/3x plus y plus 1/3x minus y is equal to 3/4. हे आहे इक्वेशन नंबर 1. त्यानंतर दुसरे इक्वेशन दिले आपण आपल्याला 1/2 3x plus y plus 1/2 3x minus y is equal to -1/8. हे आहे सेकंड इक्वेशन. तर ह्या दोन्ही इक्वेशन मध्ये जर आपण पाहिलं तर ह्या ठिकाणी 1/3x plus y आणि 1/3xy हे कॉमन आहे. इकडे पण 1/3x minus y 1/3x minus y सेम आहे. तर आपण ह्या ठिकाणी पुट करणार आहेत. पुट 1/3x plus y is equal to p. ही ह्या एक्झाम्पल मध्ये फर्स्ट प्रोसेस जी आहे स्टार्टिंगची अशीच आहे पुट करण्याची. आणि 1/3x minus y is equal to q. तर हे पी क्यू च्या ठिकाणी तुम्ही दुसरे हे घेऊ शकता अल्फाबेट्स. तर मी ह्या ठिकाणी पी क्यू घेतले. तर आपले जे इक्वेशन ते आता चेंज होणार आहेत पी आणि क्यू मध्ये. तर इक्वेशन फर्स्ट जे आहे त्या ठिकाणी आपण लिहिणार आहे 1/3x plus y is equal to p plus 1/3x minus y is equal to q is equal to 3/4.
4. तर हे आपलं इक्वेशन नंबर 3 आलं. आणि इक्वेशन नंबर 4, तर इक्वेशन 2 जे आहे त्याला आपण कन्वर्ट करणार आहे. तर 1/3x + y, तर हे 2 डिनॉमिनेटर मध्येच आहे, तर हे 2 डिनॉमिनेटर मध्येच लिहायचं आहे आणि p वर लिहायचं आहे न्यूमरेटर मध्ये. त्यानंतर प्लस 1 आता ह्या ठिकाणी 1/3x - y, तर हे आणि डिनॉमिनेटर मध्ये 2, तर आधी आपण 2 लिहिणार आहे आणि वरच्या साईडला 1/3x - y = q घेतले आपण. तर या ठिकाणी हे q q/2 = -1/8. तर हे आहे इक्वेशन नंबर 4. तर इक्वेशन 3 आणि 4 हे आपल्याला मिळाले p आणि q च्या फॉर्म मध्ये. तर आता हे दोन इक्वेशन आपल्याला सॉल्व्ह करायचे. तर आता ह्या दोन इक्वेशन जर पाहिले तर थर्ड इक्वेशन मध्ये डिनॉमिनेटर मध्ये 4 आहे आणि फोर्थ इक्वेशन मध्ये डिनॉमिनेटर मध्ये 2 आणि 8 आहे. तर आधी आपण हे जे इक्वेशन आहेत यांना आपण या ठिकाणी हे जे इक्वेशन 4 आहे ह्याला थोडं सिंपल करूया. तर हे जे 2 आहेत हे आपण कॅन्सल करूया इक्वेशन 4 मधली. तर ह्या ठिकाणी आपण 2 कॅन्सल करण्यासाठी आपण ह्या इक्वेशनला 2 ने मल्टिप्लाय करायचं आपल्याला. तर मल्टिप्लाय इक्वेशन 4 बाय 2. तर इक्वेशन जे 4 आहे त्याला आपल्याला मल्टिप्लाय करायचं. तर इक्वेशन 4 ला मल्टिप्लाय करू. इक्वेशन 4 ला 2 ने मल्टिप्लाय करायचं. 2 * इक्वेशन 4 आहे p/2 प्लस q/2 = -1/8. तर 2 * p/2 प्लस 2 * q/2 = 2 * -1/8. तर ह्या ठिकाणी न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर मध्ये 2 आहे, तर पण 2 कॅन्सल. हे 2 1 जा, 2 4 जा. तर आपलं इक्वेशन जे आहे ते मिळते आपल्याला p + q = -1/4. तर हे आहे इक्वेशन नंबर 5. तर इक्वेशन नंबर 4 आणि 5 हे जे दोन इक्वेशन आहे 4 आणि 5 हे आपण आता सॉल्व्ह करणार आहे. तर आपण 4 कन्वर्ट केले आपण 5 मध्ये. तर इक्वेशन 4 नाही, आपण ह्या ठिकाणी आता इक्वेशन 3 आणि इक्वेशन 5 सॉल्व्ह करणार आहे. तर इक्वेशन 4 जे आहे ते आपण कन्वर्ट केलेलं आहे, ते कन्वर्ट झाले इक्वेशन 5 मध्ये. तर आता ह्या ठिकाणी इक्वेशन 3 आणि 5 आपल्याला सॉल्व्ह करायचं. तर या दोन इक्वेशन मध्ये जर पाहिलं आपण तर जी साइन आहे ह्या ठिकाणी आपण काय केले, जे इक्वेशन 2 आहे या इक्वेशन 2 मध्ये ह्या ठिकाणी मायनस साइन आहे. तर आपण जी साइन मायनस आहे या ठिकाणी प्लस घेतली, तर फक्त इथं मायनस करायचे. त्यानंतर हा सेकंड इक्वेशन जे आहे ते फोर्थ मध्ये कन्वर्ट झाला, तर ह्या ठिकाणी प्लसच्या ठिकाणी मायनस. तर हा इथं जे मायनस आहे फोर्थ हा कन्वर्ट झाला फिफ्थ मध्ये, तर ह्या ठिकाणी पण प्लस मायनस. ओके. तर आता आपल्याला हे दोन इक्वेशन मिळाले 4 आणि 5. तर आता हे 3 आणि 5. तर हे दोन इक्वेशन आपल्याला, तर ह्याच्यामध्ये q ची जी साइन आहे ते अपोजिट आहे, तर आपण हे दोन इक्वेशन ऍड करू. ऍड इक्वेशन 3 5. 3 आणि 5 ऍड करायचे. तर इक्वेशन 3 आहे p + q = 3/4 आणि इक्वेशन 5 आहे p - q = -1/4. तर ह्या ठिकाणी हे दोन इक्वेशन आपल्याला ऍड करायचे. तर आता हे दोन्ही फ्रॅक्शन मध्ये आहेत. तर मी आता इथे तुम्हाला सांगणार आहे कशा प्रकारे आपल्याला फ्रॅक्शन मध्ये ऍडिशन करायची. तर ह्या ठिकाणी
p प्लस p हे येते 2p आणि प्लस q मायनस q कॅन्सल इज इक्वल टू 3/4 प्लस हे दोन्ही. तर ह्या ठिकाणी प्लस किंवा तुम्ही असे लिहू शकता त्याला -1/4. तर हे प्लस इंटू मायनस, तर हे येणार आहे 3/4 प्लस इंटू मायनस मायनस 1/4. तर हे 3/4 आणि मायनस 1/4. तर हे इथं सॉल्व करूया. तर इथं आलंय आपलं 2p इज इक्वल टू 3/4 मायनस 1/4. तर 2 1 जा 2 2 जा. तर 2p इज इक्वल टू 1/2. तर p ची व्हॅल्यू हा 2 जो आहे हा इथं डिनॉमिनेटर मध्ये येणार आहे. तर 1/4 p ची व्हॅल्यू आपली 1/4 आली. आपण पुट करू. पुट p इज इक्वल टू 1/4. आता q ची व्हॅल्यू फाइंड करायची. तर आपण हे इक्वेशन नंबर 5 मध्ये पुट करू. इन इक्वेशन तर इक्वेशन 5 मध्ये 5 जे इक्वेशन आहे ते आपण आधी लिहून घेऊ. तर या ठिकाणी इक्वेशन 5 आहे p मायनस q इज इक्वल टू मायनस 1/4. तर p मायनस q इज इक्वल टू ह्या ठिकाणी आपल्याला आता करायची. तर p ची व्हॅल्यू आपली आली 1/4 मायनस q इज इक्वल टू मायनस 1/4. या ठिकाणी q ची व्हॅल्यू फाइंड करायची. तर हे 1/4 जे आहे ते आपण राईट साईडला नेणार आहे. तर या ठिकाणी मायनस q जसं तसं हे मायनस 1/4 आणि आता जे प्लस 1/4 आहे हे राईट साईडला गेल्यानंतर मायनस 1/4 होणार आहे. तर या ठिकाणी मायनस q इज इक्वल टू डिनॉमिनेटर सेम आहेत. तर हे 4 मायनस 1 या ठिकाणी हे ते -2/4. तर q मायनस q ची व्हॅल्यू झाली -2/4. 2 1 जा 2 2 जा. तर q ची व्हॅल्यू हे मायनस मायनस कॅन्सल. तर q ची व्हॅल्यू या ठिकाणी आली 1/2. तर p आणि q ची व्हॅल्यू या ठिकाणी आपल्याला मिळाली 4 आणि q ची व्हॅल्यू आहे 1/2. तर आता आपल्याला x आणि y ची व्हॅल्यू फाइंड करायची. तर x आणि y ची व्हॅल्यू फाइंड करण्यासाठी आपण पुट करणार आहे त्या ठिकाणी. पुट p इज इक्वल 1/3x मायनस y. तर p च्या ठिकाणी आपण 1/3x मायनस y पुट करणार आहे. तर p ची जी व्हॅल्यू आहे ती आहे 1/4 इज इक्वल टू 1/3x मायनस y. हे 1 1 कॅन्सल. तर आपल्याला ह्या ठिकाणी इक्वेशन मिळाले 3x मायनस y इज इक्वल टू 4. तर हे आहे इक्वेशन नंबर 6. तर आता आपण इक्वेशन नंबर 6 मिळाले. तसंच आता इक्वेशन नंबर आपण 7 फाइंड करायचे. त्यानंतर ते दोन इक्वेशन सॉल्व करायचे. तर इक्वेशन नंबर 7 आपण आता फाइंड करणार आहोत.
तर ह्या ठिकाणी आता आपण पुट करणार आहे. पुट q इज इक्वल टू 1/3x मायनस y. तर ह्या ठिकाणी आपण स्टार्टिंगला ह्या ठिकाणी आपण p इज इक्वल टू ओके ह्या ठिकाणी आपण p आणि q ची व्हॅल्यू पुट केलं. p ची व्हॅल्यू आपण 1/3x प्लस y. तर p ची व्हॅल्यू 1/3x प्लस y. तर ह्या ठिकाणी प्लस घ्यायचे आपल्याला. हे प्लस, हे पण प्लस, इथं पण प्लस आणि इथं पण प्लस. आता ह्या ठिकाणी q इज इक्वल टू बघा स्टार्टिंगला आपण घेतलं होतं 1/3x मायनस y. तर q ची व्हॅल्यू या ठिकाणी q ची व्हॅल्यू घेणार आहे आपण 1/2 इज इक्वल टू 1/3x मायनस y. तर 1 आणि हे 1 कॅन्सल. 2 इज इक्वल टू 3x मायनस y. तर हे येते, हे इक्वेशन आपल्याला मिळाले 3x मायनस y इज इक्वल टू 2. हे आहे इक्वेशन नंबर 7. तर इक्वेशन 6 आणि 7 हे आपल्याला मिळाले. तर आता हे दोन इक्वेशन सॉल्व्ह करून आपल्याला x आणि y ची व्हॅल्यू फाइंड करायची. तर ह्या ठिकाणी आपण आता तर इक्वेशन 6 आणि 7 मध्ये हे 3x हे लाईक टर्म्स आहेत, पण ह्या ठिकाणी y चे पण लाईक टर्म्स आहेत. तर आपण ह्या ठिकाणी हे दोन्ही y ची जी टर्म आहे अपोजिट साइन आहे, तर आपण हे दोन इक्वेशन ऍड केल्यानंतर हे y चा टर्म कॅन्सल होते. ऍड इक्वेशन 6 and 7. तर 6 आणि 7 ऍड करायचे. तर 3x प्लस y इज इक्वल टू 4. त्यानंतर 3x मायनस y इज इक्वल टू 2. तर हे दोन इक्वेशन आपण ऍड करणार आहे. तर 3x प्लस 3x 6x प्लस y मायनस y कॅन्सल इज इक्वल टू 6. तर x ची व्हॅल्यू आली आपली 6/6. 6 1 जा 6 1 जा. तर x ची व्हॅल्यू आहे 1. आता x ची व्हॅल्यू मिळाली. आता आपण या ठिकाणी y ची व्हॅल्यू फाइंड करणार आहे. तर या ठिकाणी y ची व्हॅल्यू आपण put x is equal to 1 in equation 7 मध्ये पुट करू. तर इक्वेशन 7 आहे 3x मायनस y इज इक्वल टू 2. तर या ठिकाणी x ची व्हॅल्यू 1 पुट करायची. मायनस y इज इक्वल टू 2. 3 1 जा मायनस इज इक्वल टू 2. तर या ठिकाणी हा 3 राईट साईडला गेल्यानंतर मायनस होईल. तर 2 मायनस 3. तर मायनस y इज इक्वल टू 2 मायनस 3 मायनस 1. तर मायनस मायनस कॅन्सल. y इज इक्वल टू 1. तर अशा प्रकारे आपल्याला x आणि y ची व्हॅल्यू 1,1 is the solution. तर हे एक्झाम्पल आपण सॉल्व केलेलं आहे.
तर हे एक्झाम्पल थोडं लेंदी आहे, पण हे हे बोर्ड एक्झाममध्ये जर विचारलं तर हे पण 4 मार्क्ससाठी विचारलं जाऊ शकते. तर अशा प्रकारे आपली जी प्रॅक्टिस सेट 1.4 आहे ती आपण कंप्लीट केलेली आहे. तर आता हा जो चॅप्टर आहे क्वाड्रॅटिक इक्वेशन लिनियर इक्वेशन इन 2 व्हेरिएबल, ह्या चॅप्टरचे प्रॅक्टिस सेट आपल्या कंप्लीट झाले. तर जी ग्राफची आहे ती ग्राफची प्रॅक्टिस सेट मी नंतर घेणार आहे. तर हे प्रॉब्लेम सेट जे आहे, प्रॉब्लेम सेट फर्स्ट प्रॉब्लेम सेट लिनियर इक्वेशन इन 2 व्हेरिएबलचा हा आपण पार्ट 4 मध्ये बघणार आहे. तर ही जी एक्सरसाइज आहे ही ह्या ठिकाणी एडिट झाली. आणि ज्या विद्यार्थ्यांनी अजून आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नाही त्यांनी हे चॅनल सबस्क्राईब करायचे आणि ह्या क्वेश्चनचा आपण स्क्रीनशॉट घेऊन टाका. हे एक्झाम्पल जे आहे त्याचा स्क्रीनशॉट घ्या. तर आजचा क्लास या ठिकाणी मी एंड करतोय. तर आपण आता उद्याच्या क्लासमध्ये मॉर्निंगच्या आपण प्रॉब्लेम सेट 1 घेणार आहे. तर ह्या ठिकाणी मी आता स्टॉप करतो.